नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुक डिश विथ अंजलीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत अगदी सोपी अशी चिंच गुळाची चटणी। ही फार झटपट होते आणि करायला पण फार सोपी आहे। तर बघूया आपल्या चिंच गुळाच्या चटणीचे साहित्य। चिंचेचा कोळ, हळद, तिखट पावडर, भाजून घेतलेल्या जिऱ्यांची पूड, मीठ, धणे, अख्खे धणे घेतले आहे आणि चवीपुरता गूळ। तर सुरुवातीला आपण करणार काय आहोत, एक पॅन घेणार आहोत। पॅन मध्ये आपला चिंचाचा कोळ टाकायचा आहे। त्यातच आता हळद, तिखट पावडर, मीठ, अख्खे धणे आणि जिरेपूड टाकणार आहोत। याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे एकदम थोडं गरम होऊ द्यायचं आहे। छान गरम झालं। फ्लेम थोडी हाय राहील आपल्या गॅसची। आता आपण यात घालणार आहोत गूळ। हा गूळ तुम्ही कमी किंवा जास्त घालू शकता, किंवा याच्या जागेवर तुम्ही साखर सुद्धा वापरू शकता। आता एक छान पैकी उकळी येऊ द्यायची आहे। एक वेळ छान मिक्स करून घ्या। हे बघा, गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आपला। आणि आता आपण गॅस ऑफ करणार आहे। एका मिक्सिंग बाउल मध्ये घ्यायचं आहे आणि वाटून घ्यायची आहे। आपली चिंच गुळाची चटणी तयार। बघा किती छान दिसते। ही चटणी तुम्ही पाणीपुरी सोबत खाऊ शकता। ही चटणी तुम्ही समोस्यांबरोबर, कुठल्याही चाट बरोबर खाऊ शकता। तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।